दोस्तों अगर आपको ये वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें और इस घंटे को बजाय ऑल प्रेस करें हमारी वीडियो सबसे पहले देखने के लिए। नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात कृषी किंग यूट्यूब चॅनल। मित्रांनो आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो विधानी ऑटोमेशन म्हणजेच मोबाईल ऑटो आज मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलोय। मित्रांनो या व्हिडिओला आप सुरुवातपासून तर शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी सगळं काही या मोबाईल ऑटो बद्दल, या विधानी मोबाईल ऑटो बद्दल सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। मित्रांनो याचे कार्य कसं चालणार आणि कोणता फोन यासाठी आपल्याला लागणार सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे। मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। तर मित्रांनो जसं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं बघू शकता तुम्ही माझ्या हातामध्ये जे आमच्या विधानी मोबाईल ऑटो आहे। आणि मित्रांनो याच्या अनेक फायदे ते तुम्हाला आता पुढे सांगणारच मी। जसं की इथं तुम्हाला सगळ्यात पहिले आपण कोणत्याही राज्यात असो कुठेही असो मित्रांनो आपली मोटर, आपली शेतातली मोटर आपण घरी बसूनही म्हणजे कुठूनही आपण चालू बंद करू शकता। जसं आपल्याला एक सिंपल एक कॉल लावायचा आहे, कॉल लावल्यानंतर आपली मोटर ऑटोमॅटिक तिथे चालू होणार। की दुसरा म्हणजे जसं आपल्याला चालू करायचं असेल चालू करू शकता फोनवरती, और बंद करायचं असेल बंद इथं करू शकता फोनवरती। तर मित्रांनो राहिला प्रश्न आता तुम्हाला याच्याबद्दल जे तर मित्रांनो याचे फायदे सांगणार आहे। मित्रांनो याचे फायदे असे, जसं आपल्याला रात्री बेरात्री आता लोड सेटिंगनुसार आपल्याला रात्री बेरात्री आपल्या मतलब अलग म्हणजे वेगवेगळ्या याच्यामध्ये आपल्याला वीज दिली जाते रात्री बेरात्री। तर मित्रांनो आपल्याला रात्री मोटर चालू करायची जायची गरज नाही, आपण फोनवरूनच मोटर चालू बंद करू शकता। आणि मित्रांनो आपण हा ऑटो आपल्या स्टार्टर सोबत कनेक्ट केलेला असेल, विधानी मोबाईल ऑटो आपल्या स्टार्टर सोबत कनेक्ट केलेला असेल तरच आपल्याला एक कॉल येतो। मित्रांनो आपल्याला एक कॉल येतो, लाईट जेव्हा आपल्या म्हणजे शेतामध्ये लाईट येते, लाईट आल्यानंतर आपल्याला विधानी मोबाईल ऑटोमेशनचा एक कॉल येईल तिथं की आपली लाईट आलेली, आपल्याला मोटर चालू करायची की ऑटोवर टाकायची, बस एवढं तुम्हाला तिथं कळवण्यात येतं। की आपल्याला म्हणजे असं सुद्धा आता आपल्याला म्हणजे चेक करायला जायची नाही, आपल्याला बरेचसे शेतकरी काय करतात लाईट आली की नाही चेक करतात मोटर चालू बंद करून। तर मित्रांनो तिथं आपल्याला तसा एक फायदा आपल्याला असा होतो की आपल्याला डायरेक्ट लाईट आली तर तिथं आपल्याला डायरेक्ट आपल्याला विधानी मोबाईल ऑटोचा एक कॉल येतो आणि तिथून आपल्याला डायरेक्ट समजतं की आपल्या शेतामध्ये लाईट आलेली आहे का नाही आलेली आहे। तर मित्रांनो दुसरा फायदा असा की समजा आपल्या आजूबाजूला ट्रान्सफॉर्मर असतात ज्याला आपण डीपी पण म्हणतो, जिथं आपल्या डीपीचा फ्यूज गेला तर बरेचसे शेतकऱ्यांनी काय केलेलं असतं की ऑटो लावलेलं असतं किंवा चॉप म्हणतात त्याला, ते सुद्धा तिथं लावलेलं असतं। तर त्यामुळे काय होऊ शकतं आपली मोटर तिथं जळण्याची शक्यता असते, कारण की कसं 2 फ्यूजवरती जर मोटर चालली, मोटरला 3 फ्यूज लागतात किंवा 3 सप्लाय लागतात RYB। तर मित्रांनो तिथं RYB नाही भेटला म्हणजे एखादा त्याच्यातला फ्यूज कटला तर 2 फ्यूजवरती मोटर चालली तर मोटर तिथं आपली जळू शकते। तर मित्रांनो इथं आपला नॉर्मलवाला स्विच असेल तर तिथं मोटर चालणार, तिथं आपलं विधानी मोबाईल ऑटो बसवलेला असेल तर मित्रांनो तिथं आपल्याला एक विधानी मोबाईल ऑटो जसा डीपीचा फ्यूज गेला म्हणजे ट्रान्सफॉर्मरचा फ्यूज तिथं गेला त्याच्यानंतर आपल्याला काय होतं आपल्याला एक आपले विधानी ऑटोमोटोल हे जे प्रोडक्ट मित्रांनो म्हणजे हे ऑटो आपला स्टार्टरला पहिले बंद करेल, बंद केल्यानंतर तुम्हाला एक कॉल करण्यात येईल की तुमचा फ्यूज डायरेक्ट म्हणजे फ्यूज रिव्हर्स झाल्यामुळे तुमची मोटर तिथं बंद करण्यात आलेली आहे। तर मित्रांनो ह्यो झाला दुसरा फायदा। आणि तिसरा फायदा असा होतो की आपले बरेचसे शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये पाणी उपसा होतं किंवा पाणी म्हणजे डायरन होतं, विहिरीतलं पाणी संपतं। तर मित्रांनो तिथं आपला ऑटो विधानी मोबाईल ऑटो काय करेल, जेव्हा तुमच्या विहिरीतलं पाणी संपेल तर संपल्यानंतर पहिले तर तुमचं स्टार्टर बंद करेल की मोटर बंद करेल, मोटर स्टार्टर बंद केल्यानंतर तर मित्रांनो तिथं तुम्हाला कॉल करून सांगण्यात येईल की तुमची डायरन झाल्यामुळे तुमची मोटर बंद करण्यात आलेली आहे। तर मित्रांनो जो झाला तुमचा तिसरा फायदा, म्हणजे हे जे आपलं विधानी मोबाईल ऑटोमेशनचं प्रोडक्ट जर तुम्ही लावलं तर तुमचे अनेक फायदे असे आहे की मित्रांनो तुमची मोटर म्हणजे बिलकुल जळण्याची म्हणजे लाईफ तिची वाढणार, कारण की जळणार सुद्धा नाही। कारण की तुम्ही विचार करा जर तुम्ही 3 किंवा 4 वेळेस तुमची मोटर जळली तर प्रोडक्टचे पैसे वसूल, म्हणजे जर जळू द्यायची नसेल तर मित्रांनो आपलं विधानी ऑटोमेशनची जे ऑटोमेशन प्रोडक्ट मित्रांनो मोबाईल ऑटो मित्रांनो तुमची मोटरला म्हणजे सेफ्टीसाठी याच्यासाठी यूज करू शकता। आणि आपण जसं मी सांगितलं तुम्हाला की आपण कुठूनही असाल आपले म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांची विहीर 10 किलोमीटर 15 किलोमीटर लांब शेतामध्ये त्यांची विहीर असते व त्यांनी पाणी दुसऱ्या शेतात आणलेलं असतं, पेट्रोलचा खर्च, जाण्या आणायचा खर्च, तर त्याच्यात लोड सेटिंग असल्यामुळे आपण 3दा मोटर चालू करायला जातो, 3दा घरी येतो। तर मित्रांनो त्याच्यापासून तुम्हाला या विधानी ऑटोमेशन लावलं तर त्याच्यापासून आपण छुटकारा पाडू शकतो, कारण की मित्रांनो आपल्या घरी बसल्याही आपण मोटर जसं मी सांगितलं तुम्हाला की चालू बंद करू शकता। तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये लाईव्ह व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो। डायरेक्ट मी माझ्या स्टार्टरवरती म्हणजेच आपला हा विधानी ऑटोमेशन डायरेक्ट स्टार्टरवरती लावून चेक करून दाखवणार मित्रांनो, फ्यूज गेल्यानंतर काय सांगेल किंवा
लाईट आल्याच्यानंतर काय सांगेल सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी म्हणजे ह्या व्हिडिओच्या दुसरा पार्ट येणार आहे मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो हा प्रोडक्ट तुम्हाला कसा वाटला, जसं तुम्हाला एक हे दाखवून देतो मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही, जसं की ह्या पे इथं तुम्हाला भेटून जातं मित्रांनो पॉवर. जसं तुम्ही पॉवरचं बटन हे केलं मित्रांनो, म्हणजे याला सप्लाय दिलं तर इथं पॉवर लागतं. त्याच्यानंतर इथं सिम एक सिम मी तुम्हाला एक सांगायचं विसरलो मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला सिमची गरज असते. सिम आपण ज्या आपल्या शेतामध्ये ज्या नेटवर्क प्रोव्हाइडरची नेटवर्क चांगलं असेल किंवा जसं जिओ सोडून एअरटेल, आयडिया, वोडाफोन ज्या नेटवर्क प्रोव्हाइडरची जास्त तिथं म्हणजे नेटवर्क चांगलं असेल ते सिम तिथं आपण यूज करू शकता. आणि तिथं आपण यूज केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला नेटवर्कचं एक सिम्बॉल मिळतो, म्हणजे लाईट मिळतो. तिथं हेल्दी नेटवर्क आलेलं एक नाही आलेलं त्याच्यात तिथं समजून जातं. फेज रिव्हर्स आहे, जसं ह्या मी तर तुम्हाला पहिले सांगितलं मित्रांनो. फेज रिव्हर्स म्हणजे मित्रांनो काय, जसं तुमचा फ्यूज गेला तर फ्यूज तिथं तुम्हाला एक इथं LED लागलेलं दिसेल. त्याच्यानंतर लाईन फॉल्ट इथं दुसरा दिसतं मित्रांनो तुम्हाला, लाईन फॉल्ट. आणि मित्रांनो तिथं तुम्हाला तिसरं ऑप्शन मिळतं करंट फॉल्ट. आणि चौथं मिळतं मित्रांनो, जर तुमची मोटर तिथं चांगली असेल, म्हणजे तुमचं स्टार्टर ओके असेल, तुमची लाईट ओके असेल, सगळं काही कनेक्शन ओके केलेलं असेल मित्रांनो, तिथे हेल्दीचं एक LED तिथं लागतो. आणि मित्रांनो हा जे प्रोडक्ट तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर मित्रांनो इथं व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिसत आहे, त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून हा प्रोडक्ट मागू शकता. इंडियामध्ये कुठंही मागू शकता. आणि तुम्हाला आधीच सांगतो मित्रांनो, हा प्रोडक्ट तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी मिळणार नाही. बरेचसे शेतकरी कॅश ऑन डिलिव्हरी सेट मागतात मित्रांनो, कॅश ऑन डिलिव्हरी मिळणार नाही हा प्रोडक्ट, आधीच सांगतो. आणि मित्रांनो हा प्रोडक्ट जर तुम्ही समजा बाय केला तर याची 1 वर्षाची कंपनीची वॉरंटी असते. याच्यामध्ये काही पण झालं, फक्त याला पाणी लागू द्यायचं नाही मित्रांनो, म्हणजे पाणीमुळे फॉल्ट झालेला नाही पाहिजे. बाकी काही पण असं झालेलं असेल तर मित्रांनो 1 वर्ष तुम्हाला वॉरंटी या कंपनीसोबत मिळते. तर मित्रांनो हे झाले याचे फायदे. आणि याला बुक करण्यासाठी सिंपल बस फक्त आपल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा मित्रांनो. तिथं तुम्हाला याच्याबद्दल सगळं काही इन्फॉर्मेशन तिथं भेटून जाईल. तर चला मित्रांनो याचं पार्ट 2 लवकरच घेऊन येतो. लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो याचं कसं कार्य आहे, अरे कसं चालणार आहे. तर चला मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.